जेवणामध्ये काहीतरी गोड पदार्थ असायलाच हवा। थंडीच्या सीझनमध्ये गाजर बाजारामध्ये भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत, तर गाजर हलवा तर झालाच पाहिजे। इथे गाजर हलवा बनवण्यासाठी मी फक्त दुधाचा वापर केलेला आहे। दुधाचा वापर करून एक खूप दाणेदार असा गाजर हलवा तयार झालेला आहे। खायला एकदम टेस्टी लागतो, सर्वांना नक्की आवडेल। तर सोप्यात सोप्या पद्धतीने बनवायला सुरुवात करूया गाजरचा हलवा। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। हिवाळ्याचा सीझन म्हटला की बाजार जो आहे मस्त असा भाज्यांनी भरलेला असतो। गाजर देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल असतात आणि ताजी ताजी गाजर पाहिली की गाजर हलवा केल्याशिवाय राहत नाही। तर 1 किलो गाजर घेतलेली आहे मी इथे, धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे। त्यानंतर आपण याची साल काढून घेणार आहोत। साल काढून झाल्याच्या नंतर गाजरांची साईज जी आहे ती खूप मोठी आहे, तर 2 तुकडे करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण हे किसून घेणार आहोत। जर गाजर किसायचे नसेल तुम्हाला तर तुम्ही डायरेक्टली कुकरमध्येही न किसता याचा गाजरचा हलवा करू शकता, किंवा छोटे तुकडे करून आपण हे मिक्सरमध्ये बारीक करू शकतो, किंवा व्हेजिटेबल कटर जे आहे त्याचा देखील आपण इथे वापर करू शकतो। इथे मी घेतलेले गाजर एकदम कोवळे आहेत, त्याच्यामुळे याचा जो आतला भाग आहे तुम्ही काढत नाही। हा काढला नाही तरी गाजरचा हलवा तितकाच छान बनतो। गाजर सगळे किसून झालेले आहे। तर गाजर किसून झाल्याच्या नंतर मी एका साईडला एका पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवत आहे। इथे मी 1 लिटर फुल क्रीम दूध वापरलेलं आहे। त्यानंतर दुसऱ्या गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेली आहे आणि त्यात 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे। तूप पूर्ण मेल्ट झालं की त्यात टाकणार आहे किसलेला गाजर। गॅस मी इथं लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि गाजर जे आहे आपल्याला तुपावर छान असं परतून घ्यायचं आहे। गाजर तुपावर परतून घेतल्यामुळे काय होतं, हलवा आहे त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते। तर इथे हळूहळू परतल्याच्या नंतर गाजरचा कलर जो आहे तो चेंज व्हायला लागतो। 4 मिनिट गाजर आपण तुपावर परतून घेतलेले आहे। बघू शकता कलर जो आहे गाजरचा तो थोडासा चेंज झालेला आहे आणि क्वांटिटी देखील कमी झालेली आहे। तर आपण अजून हे 2 ते 3 मिनिट आपण हे परतवून घेणार आहोत। खाली गाजर लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये आपण हे सारखं मिक्स करत राहायचं आहे। गाजर हलवा असा परतवून घेतल्यामुळे काय होतं, गाजरामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो बऱ्यापैकी आटला जातो, कमी होतो। त्यामुळे गाजर हलव्याची टेस्ट खूप छान लागते। फक्त दूध घालून जरी केला तरी अतिशय छान चव येते। खव्याचा वापर न करताही दूध वापरून फक्त अतिशय छान गाजर हलवा तयार होऊ शकतो। तर आपण एका साईडला दूध उकळायला ठेवलं होतं, दूध चांगलं उकळलेलं आहे। उकळताना फक्त एक काळजी घ्यायची आहे, ते सारखं मिक्स करत राहायचं आहे, त्याला साय येऊ द्यायची नाही। इथे गाजर जे आहे आपण सगळं मिक्स करून घेऊया दुधामध्ये। थोडंसं 2 ते 3 मिनिट आपण याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत। एकदा उकळी आली की त्याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत। दुधाला चांगली उकळी आलेली आहे, तर मी इथं 2 वाट्या साखर ॲड करत आहे। साखरेचं प्रमाण जे आहे आपली आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो। साखर सगळीकडे मिक्स करून घेऊया। साखर पूर्ण वितळल्याच्या नंतर जास्त पाणी सुटल्यासारखं वाटेल तर आपल्याला पूर्ण हे आटवून घ्यायचं आहे आणि हे पाणी पूर्ण आटेपर्यंत गाजर देखील खूप छान शिजलं जातं। तर आपण गॅस जो आहे तो लो फ्लेमवर ठेवणार आहोत आणि याच्यावर झाकण ठेवणार आहोत, त्यामुळे काय होईल गाजर देखील आत छान शिजलं जाईल। तर मी इथं झाकण ठेवत आहे। 8 मिनिट मी इथं लो फ्लेमवर हे शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे दूध आणि साखर जे आहे यांचं जे मिश्रण होतं ते खूप चांगलं आटलेलं आहे। थोडासा ओलसरपणा अजून हलव्यामध्ये वाटत आहे, तर 4 मिनिट आपण लो फ्लेमवर शिजवून घेणार आहोत, त्यामुळे थोडासा घट्टपणा त्याला येईल आणि खाताना अतिशय छान हा हलवा लागेल। हलवा आपला ऑलमोस्ट तयार झालेला आहे। तर मी याच्यामध्ये टाकत आहे 1 चमचा वेलची पूड आणि आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो। मी इथे थोडेसे मनुके टाकत आहे। त्यानंतर टाकत आहे काजूचे तुकडे आणि त्यानंतर टाकत आहे किसून बदाम टाकलेले आहे। हे स्लाइस केलेले बदाम खाताना खूप छान लागतात। बदाम आणि काजू जे आहेत ते मी आधी ड्राय रोस्ट करून घेतलेले होते। तर आता हे आपण मिक्स करून घेऊया। गाजर हलव्यामध्ये बराचसा घट्टपणा आता आलेला आहे। हा थंड झाल्याच्या नंतर अजून थोडासा घट्ट होईल, तर आपण इथे हा गॅस बंद करूया आणि आपला गाजर हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे। मी इथे फक्त दुधाचा वापर केलेला आहे। तुम्हाला जर खवा वापरायचा असेल तर तुम्ही खवा देखील वापरून करू शकता, बट फक्त दूध जरी वापरलं तरी अतिशय छान असा गाजर हलवा बनवू शकतो।
तर घरी नक्की या पद्धतीने एकदा बनवून पहा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीचा. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.